रामी दी खा लो हेलो एवरीवन, कैसे आहात तुम्ही सगळे? वेलकम बॅक टू अवर चॅनल. सो वी आर लिविंग, आम्ही निघतोय इकडे. आणि आम्ही निघालो घरी जायला. ना ओवी, निघालो ना आपण. कसं वाटलं तुला गावाला? मस्त मज्जा केली. हा, मग आता आपण कुठे चाललोय? आम्ही आमच्या गावाला ना. मग तुला वाईट वाटलं गणपती गेले तर? हा इरा, हा गणपती बाप्पा गेले तर ना. तर चला, आम्ही निघालो. गणपती बाप्पा गेले गावाला, आम्ही निघालो आमच्या गावाला. आणि मस्त वाटलं, प्रसन्न. आणि बघा क्लायमेट, फॉगी, मस्त क्लायमेट झालाय. आणि आम्ही, बापरे, आम्ही निघालोय. सकाळचे वाजले 7:30 टायमिंग होता, पण एवढी मुलं आहेत, लेट होणारच. सो थोडं लेट झालं निघायला. आणि आज गर्दी पण असणार आहे. सगळेच कोकणातले लोक जेवढे आहेत तेवढे निघतात विसर्जन करून दुसऱ्या दिवशी, म्हणून आम्ही सकाळी लवकरच निघालोय. आणि हे बघा क्लायमेट, सगळीकडे शांती. आणि हा आवाज पाण्याचा आणि पक्ष्यांचा एवढं मस्त वाटते. 2-3 दिवस कसे गेले कळले नाही. आणि असं वाटलं किती दिवस आम्ही राहतोय. खूप मज्जा आली. इथे साईडला हो, आम्ही आलो होतो ना. अरे इराने केलं इरा. हात हलवला, मार मार तिला, मार तिला, मार तिला, 3 फटके मार. हॅलो एवरीवन, सो वी आर बॅक होम. आम्ही काल 3:30 वाजता आलो घरी गावावरून.
आणि मग रात्री रात्री नाही दुपारी आल्यावर थोडं फ्रेश होऊन आराम केला आणि त्याच्यानंतर पूर्ण जेवढे कपडे होते सगळे वॉश करायचे होते सो पूर्ण त्याच्यामध्ये लागले होते त्याच्यामुळे टाईम नाही मिळाला व्लॉग एंडिंग करायला आणि तिकडे गावाला कसं होतं पाऊस होता त्याच्यामुळे एवढे जण आम्ही होतो कपडे सुकायचेच नाही सो आम्ही तिथे नाही धुतले सगळं घरी इकडे घेऊन आलो म्हणून भरपूर पूर्ण अख्ख्या आमच्या तिघांचे भरपूर सारे कपडे अजून पण सगळे वाळतात आहे कालचे अजून भरपूर धुवायचे बाकी आहेत अर्धे झाले अर्धे बाकी आहेत सो त्याच्यामध्ये काल होती आणि आज इराचे पप्पा गेले ऑफिसला इरा आणि मीच आहे इराला स्कूल होती पण मी नाही पाठवला आज आहे मंडे तिला पण थोडंसं बरं नाही वाटत आहे म्हणजे गावाला जायच्या आधीपासूनच त्याच्यामुळे तिला थोडंसं आराम करून दिला आणि आता खूप जास्त थकल्यासारखं झालं आहे कारण की ट्रॅव्हलिंग आणि तिकडे पण रोजचं लवकर उठणं लेट झोपणं जागरण सगळ्या गोष्टी असायच्या त्याच्यामुळे खूप सारं थकाण आहे सो होऊन जाईल आजच्या आरामामध्ये आणि तुम्हाला आमच्या गावचे व्लॉग कसे वाटले नक्की सांगा आम्ही खूप मस्त मज्जा मस्ती केली आहे धमाल केली आहे गेम्स खेळलो बऱ्याच साऱ्या गोष्टी केल्या डान्स केला मस्त मज्जा केली सो नक्की तुम्हाला आमचे ब्लॉग्स आवडले असेल तर सांगा आणि ब्लॉग शेअर करा आणि तुम्हाला इरा तर आहे बाहेर व्हिडिओ कॉलवर बोलते बाहेर आणि तुम्हाला आमचे ब्लॉग कसे वाटले नक्की सांगा आणि आता हा ब्लॉग इथेच एंड होणार आहे आणि आता आहे लवकरच इराचा बड्डे येत आहे ऑक्टोबरमध्ये तर आता आमची त्याची तयारी चालू होणार आहे इराच्या बड्डेच्या दिवशीच घड बसणार आहे म्हणजे 15th इराचा बड्डे आहे आणि त्या दिवशी घड बसणार आहेत सो गरब्यालासुद्धा गरबा चालू होणार आहे सो ते पण ब्लॉग्स पुढे येत राहणार त्याच्यामध्ये सुद्धा आमची इराच्या बड्डेची जी काही तयारी असेल तीसुद्धा जमलीस आम्ही नक्की शूट करणार मग नवरात्री दसरा दिवाळी आता बॅक टू बॅक सण चालूच असणार आहेत सो ब्लॉगसुद्धा येत राहणार आहेत जसे सण असणार आहेत तसे सो तुम्हाला खूप जास्त मज्जा येणार आहे ब्लॉग्स बघायला सो बघत राहा आणि चला तर मग आता भेटूया आपण थोड्या दिवसांमध्ये बघूया आता नेक्स्ट काही प्लॅन करतो आहे का आम्ही आणि तोपर्यंत आमचे गणपतीचे ब्लॉग कसे आले नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा तोपर्यंत बाय.